आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत संजू परब साहेब, तर ते बोलले त्याचा विपर्यास केला गेलेला आहे. त्यांचा स्वभाव असा आहे की जे काय असेल ते स्पष्ट बोलतात. आता तुम्हाला मी थोडक्यात एक गंमत सांगते. कसं आहे बघा, तुम्हाला आता आपण बिरबल अकबराच्या गोष्टी नेहमीच ऐकत आलेलो असतो. तर त्यात कसं आहे की राजाचा एकदा पोपट मेला. आता पोपट मेला तर राजाने म्हणजे गडबड चालू होती, दरबारात होते. राजा म्हणाला माझ्या महालात का गडबड चालू आहे? सेनापती जरा जाऊन बघा काय झालं आहे. सेनापती गेले. त्याने येऊन त्या दूताने सांगितलं की असं असं राजांचा आणि राणीचा जो आवडता लाडका पोपट आहे तो मेलेला आहे. सर सेनापती आले आणि त्यांनी राजाला सांगितलं की महाराज असं झालेलं आहे तिथे की पोपट तुमचा आवडीचा आहे तो मेलेला आहे आणि त्याच्यामुळे गडबड चालू आहे. राजाला भयंकर राग आला ना, पोपट मेला म्हणून हा माझा आवडीचा पोपट मेला म्हणून सांगतोय, ह्याचा शिरच्छेद करा. तेव्हा सगळे घाबरून गेले. त्यामुळे बिरबल आले. बिरबलने काय सांगितलं की राजा बिरबल तुम्ही सांगा. राजा थांबा, ते सांगायला चुकलेले आहेत. असं झालेलं आहे की ते पोपटाची चोच आहे. तो पोपट आकाशाकडे डोळे लावून डोळे बंद करत नाही, चोच वरती करून तो बसलेला आहे. पोपट पूर्ण झोपलेला आहे पाठीवरती. तो हलतोय का? तो हलत नाही आहे. तो जेवतोय खातोय का? काही खातोय का? खात नाही आहे. म्हणजे याचा अर्थ राजा म्हणाला, अरे मग तो मेलेलाच आहे ना. पण मेला हे काय अकबर बोलत नाही, बिरबल बोलत नाही आहेत. मग तसंच आमचं ते सेनापतीसारखं आमचं संजूदादांचं झालेलं आहे. त्यांना कुणाला दुखवायचं नसतं, ते असं ते स्पष्ट बोलून टाकतात आणि त्याचा विपर्यास केला जातो. त्यांना कुठल्याही गोष्टीत कुणाचाही अपमान करायचा नाही. आणि जर पोपट मेला आहे हे सांगण्याच्या ऐवजी पोपट कसा वर चोच करून आहे, कसा हलणार आहे, ह्या माणसाने येऊन सांगावं लागतं. काय गरज होती? समोरच्या व्यक्तीकडे अशी काहीच व्यक्ती नाही आहेत का?